नमस्कार, कशा आहात सगळे? तर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे पायल रेसिपीज मध्ये। आज आपण मस्त अशी रेसिपी बघणार आहोत, अगदी घरच्या साहित्यामध्ये मस्त असं बेसन। तर ते कसं बनवायचं चला आपण बघूया। सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये 1 ते 1.5 पडी तेल टाकून घ्यायचंय। तेल छान असं गरम झालेलं आहे। 1 छोटा चमचा आपल्याला यामध्ये मोहरी टाकायची आहे, 1 छोटा चमचा जिरे, इथे मी 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ही सुद्धा तेलामध्ये टाकून घेऊ। 1 बारीक चिरलेला कांदा छान असं परतवून घेऊ आता आपण हे सगळं। इथे मी 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत, या सुद्धा आपण टाकून घेऊ। थोडेसे कढीपत्त्याचे पानं, आता मिरची आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे। बेसन तर आपण बऱ्याच प्रकारे तयार करून खातो, पण आजची जी माझी पद्धत आहे ती तुम्हाला नक्कीच आवडेल। अगदी मस्त आणि टेस्टी बेसन तयार होतं। त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालाही आवडेल। आणि आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। आता हे सर्व छान असं परतवून झालेलं आहे। यामध्ये आपल्याला 1 बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटोने सुद्धा खूप मस्त अशी टेस्ट येते, टोमॅटो अजिबात स्किप करू नका। आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत। अगदी थोडीशी हळदीची पावडर, आपल्या आवडीनुसार लाल तिखट जे आहे हे आपण कमी जास्त करू शकतो, जसं आपण खात असाल तसं। यामध्ये मी हिरवी मिरची सुद्धा टाकलेली आहे, तर मी इथे 2 छोटे चमचे लाल तिखट हे टाकलेलं आहे। आता थोडं आपल्याला यामध्ये गरम मसाल्याची पावडर टाकायची आहे, त्याचबरोबर चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ। आणि हे सर्व आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी टाकून याला मस्तपैकी शिजवून घ्यायचं आहे। तर बघा, अगदी थोडं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे। तर इथे 2-3 मिनिटं झालेले आहेत। बघा, इथे टोमॅटो, कांदा आणि सर्व काही आपलं हे छान असं नरम पडलेलं आहे। टोमॅटो मस्तपैकी यामध्ये मिक्स झालेला आहे। आता मी इथे 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे आणि पाण्यात बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। आपण जर का बेसन पीठ डायरेक्टली टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून अशा प्रकारे आपल्याला बेसन पीठ पाण्यात आधी मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर आपल्याला कढईत टाकायचं आहे। तर इथे 1 ग्लास पाण्यामध्ये मी 1 कप बेसन पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। आता हे आपण कढईमध्ये ओतून घेऊ। आता त्याच भांड्यामध्ये मी 1 ग्लास पाणी पुन्हा ओतून घेतलेलं आहे आणि भांडं जे आहे हे अगदी क्लीन करून घेतलेलं आहे। आता हे आपल्याला मस्तपैकी ढवळायचं आहे, म्हणजे मसाला आणि बेसन हे छान असं मिक्स झालं पाहिजे। तर बघा, आता मी हे सर्व काही छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। अशा प्रकारे आता आपल्याला हे यातलं पाणी आटतं तोपर्यंत छान असं ढवळत राहायचं आहे। आपल्याला हे जितकं पातळ ठेवायचं असेल त्यानुसार आपण यामध्ये पाणी ॲडजस्ट करू शकतो, किंवा घट्ट पाहिजे असेल तर आपण एवढंच पाणी टाकून याला घट्ट सुद्धा करू शकतो आपल्या आवडीनुसार। अशा रेसिपीज मी याआधी सुद्धा टाकलेल्या आहेत, तर त्या तुम्हाला बघायच्या असतील तर मी आय बटनवर देईल। सर्व काही आपल्या व्हेज रेसिपीज आहेत, त्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशा वाटल्या त्याही कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका। तर बघा, इथे मी 7-8 मिनिटं बेसन जे आहे हे छान असं शिजवून घेतलेलं आहे। याचा मस्त असा आता सुगंध येतोय। मला हे थोडं घट्टच हवं होतं, म्हणून मी अशा प्रकारे घट्ट बेसन तयार केलेलं आहे। तुम्हाला मी आधीच सांगितलं, आपल्या आवडीनुसार आपण याला पातळ किंवा घट्ट हे करू शकतो। मस्त असा सुगंध दरवळतोय। अशा प्रकारे बेसन तुम्हीही घरी बनवून बघा। आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ। आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊ। तर बघा, आजची जी आपली रेसिपी आहे ती खाण्यासाठी रेडी आहे। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा। आपण भेटूया असेच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राइब करा। टेक केअर, बाय बाय।